नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ। आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे। घरात पूजा करताना त्याचे तोंड हे पश्चिम दिशेला असेल तर ते अत्यंत शुभ असते। त्यासाठी देवघराचे द्वार पूर्व दिशेला असणे आवश्यक आहे। हे शक्य नसेल तर पूजा करताना व्यक्तीचे मुख पूर्व दिशेला असेल तरी देखील ते शुभ असते। त्या व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होते। घरात देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही काळासाठी का होईना सूर्यप्रकाश पोहोचेल। ज्या घरात सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरात अनेक दोष आपोआप नष्ट होतात। सूर्यप्रकाशामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा संपते व सकारात्मक ऊर्जा वाढते। घरात ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, त्यात चप्पल असो किंवा बूट असेल, अशा वस्तू अजिबात जाऊ देऊ नये। देवघरात मृत तसेच पूर्वजांचे फोटो लावू नयेत। पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य मानली जाते। देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे। देवघराच्या जवळपास बाथरूम असणे देखील अशुभ मानले जाते, त्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर लांब ठेवा। एखाद्या छोट्या खोलीत देवघर असेल तर त्या ठिकाणी एका व्यक्तीला बसता येईल इतकीशी तरी जागा मोकळी ठेवावी। घरात देवघर असेल तर सकाळी व संध्याकाळी देवपूजा करणे आवश्यक आहे। पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच घंटानाद करावा। असे केल्याने नकारात्मक शक्ती निघून जातात। पूजेत सुकलेली फुले, पाने अजिबात ठेवू नये। स्वच्छ आणि ताज्या पाण्याचा वापर करावा। या संदर्भात दोन गोष्टी अपवाद आहेत, ते म्हणजे गंगेचं पाणी आणि तुळशीचे पाने। त्यामुळे हे सोडून बाकी सर्व सामग्री ताजी असावी। एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते फूल खराब झालेलं असेल तर ते देवाला अर्पण करू नये। रोज रात्री झोपण्यापूर्वी पडदा टाकून देवघर झाकावे। ज्याप्रमाणे आपल्याला रात्री झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही, अगदी त्याचप्रमाणे मंदिरावर पडदा टाकावा। वर्षभरात जे आपण शुभमुहूर्त येतात तेव्हा संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडा। यामुळे घरात पवित्रता कायम राहते, वातावरण देखील सकारात्मक होते। शास्त्रानुसार गोमूत्र घरात अत्यंत शुभ असा प्रभाव टाकते। अशा वेळी दैवी शक्तींची देखील कृपा होते। शास्त्रानुसार भंगलेल्या किंवा खंडित झालेल्या मूर्ती त्यांची पूजा करणे वर्ज्य मानले आहे। अशा मूर्ती लगेचच घरातनं बाहेर काढून त्यांचे एखाद्या पवित्र नदीत विसर्जन करावे। या बाबतीत एका गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे की शिवलिंग हे कधीही कोणत्याही अवस्थेत खंडित मानले जात नाही। शास्त्रानुसार घरातील शिवलिंग हे आपल्या अंगठ्याच्या आकारा एवढं असावं। देवघरात एकच शिवलिंग ठेवणे लाभदायक आहे। घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवणे वर्ज्य आहे। देवघरातील इतर देवी देवतांच्या मूर्ती देखील लहान असाव्या। जास्त मोठ्या मूर्ती मंदिरासाठी श्रेष्ठ असतात, मात्र मंदिर छोट्याच आकाराच्या असाव्यात। मित्रांनो, या अगदी लहान लहान गोष्टी आहेत ज्या आपल्या मंदिरासंदर्भात आहेत आणि त्याकडे आपण लक्ष दिले तर आपली देवपूजा फलपूर्वक होईल। तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।